नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यात विजेच्या कडकडाटासह अतिवृष्टीचा इशारा. एका क्लिकवर पहा 19 ऑक्टोबरपर्यंतचा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्याच्या विविध भागातला हवामान अंदाज बघणार आहोत. 36 जिल्हे 36 बातम्या या आपल्या शेतकरी कृषी दर्शन यूट्यूबच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ चालू करूया. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे वादळ महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असल्याने बुधवारी 14 सप्टेंबर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, उस्मानाबाद या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजेच्या कडकडासह अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. याबरोबरच राज्याच्या विविध भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस पडणार आहे. तर हवामान विभागाने माहितीनुसार तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे बघा, मागील 3 दिवसापूर्वी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र काही वादळात रूपांतर झाले. हे चक्रीवादळ मंगळवारी आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरून जमिनीवर आल्याने काही ठिकाणी सोसायटीचे वारे वाहू लागले आहे. त्यामुळे राज्यातील काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आहे व वातावरणात ही बदलाची स्थिती पुढील 3 दिवस कायम राहणार असून सोसायटीच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजाप्रमाणे येत्या 4 ते 5 दिवसात पावसाचा जोर कमी होईल. त्यानंतर 20 ऑक्टोबरपासून राज्यातून परतीच्या मान्सूनला सुरुवात होण्याची शक्यता अशी आहे. तर परतीच्या मान्सूनला सुरुवात झाली तर पुढील काही दिवस राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने सांगितली आहे. तर महत्त्वाचे म्हणजे बघा मित्रांनो, राज्यात विजेच्या कडकडासह अतिवृष्टीचा इशारा. 19 ऑक्टोबरपर्यंतचा आपण हवामान अंदाज बघितला, त्यामध्ये 14 सप्टेंबरमध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, उस्मानाबाद या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजेचा कडकडासह अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर याचबरोबर राज्याच्या विविध भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 4 ते 5 दिवसात पावसाचा जोर कमी होईल. त्यानंतर 20 ऑक्टोबरपासून राज्याच्या परतीच्या मान्सूनला सुरुवात होण्याची शक्यता आहे. परतीचा मान्सून सुरुवात झाला तरी पुढील काही राज्यात काही भागात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र चक्रीवादळात रूपांतर झाले. हे चक्रीवादळ मंगळवारी आंध्रच्या किनारपट्टीवर जमिनीवर आल्याने काही ठिकाणी वारे वाहू लागले आहे. त्यामुळे राज्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.